गोकुळ सोबत गोकुल। आंबोलीत गेले 2 ते 3 दिवस कोसळत असलेल्या पावसामुळे ऊन, पाऊस आणि धुक्याचा एक अनोखा खेळ सुरू झालाय। हिरव्यागार निसर्गाने नटलेल्या आंबोलीचा घाट आणि त्या घाटामध्ये जसा कापूस पिंजून ठेवावा तसं उतरलेलं धुकं असा स्वर्गीय नजारा पाहायला मिळतो। सध्या उन्हाळी सुट्टी असल्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणावर आंबोलीमध्ये दाखल होत आहेत, तसेच गोव्याच्या दिशेने जात आहेत। दरम्यान हा नजारा बघायला मिळाल्यामुळे पर्यटक सुखावलेत। अनेक पर्यटक आंबोली घाटामध्ये थांबून चहा भजीचा आस्वाद घेत हा नजारा पाहतायत। ही दृश्य कैद केलीत पर्यावरण प्रेमी काका भिसे यांनी। पाहुयात धुक्यात हरवलेलं आंबोली घाटाचं मनमोहक रूप। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।